वेल हे तर रानाचं रानात आहे आपण हे थोडं आणि आम्ही इथे आलोय. आजीने मला ही जीसीपी घेतली. काल ट्रिपवर खूप गेलो होतो आपण. हे जे स्कूप निघत आहे ते ज्वारी आहे. हो ही ज्वारी आहे. याचा हुरडा होणार आहे, आणखीन झालेला नाही. हा तुम्ही हुरडा पाहू शकता. तर हा हुरडा संक्रांतीपर्यंत हुरडा होऊन जाईल. पण एक दिवस वादळ आलं होतं, त्याच्यामध्ये ही ज्वारी पडलेली आहे. आणि हे बघा कशी झोपून घेतलेलं आहे ज्वारीनी. आणि माझी मम्मी तर दुसऱ्या साईडने गेली आहे. हा मम्मी तुझी तिकडून गेली, आम्ही इकडून चाललोय. आणि माझ्या पप्पाने आता लॉक केली गाडीला. आधी लॉक केली होती, पुन्हा एकदा लॉक केली. तर आता यानंतरचा भाग जो आहे तो आता आपण पाहणार आहेत लिंबुनीच्या बागेमध्ये. लिंबू जे आहेत, लिंबूची बाग जी आहे त्या बागेमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी ही तूर आहे. कुठे बाजरी? ज्वारी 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 ही बघा पडलेली ज्वारी. आणखीन आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. चला तर आता थोडीशी वाट पाहूया. आम्ही आता आमच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी लिंबाची झाडं आहेत, गहू आहे, खाली देखील लिंबाची झाडं आहेत. हे मध्येच बांधावरती पेरूची झाडं आहेत, त्याला खूप सारे पेरू आलेले आहेत. तर आता आपण शेतामध्ये राऊंड मारणार आहोत. खूप छान असं हिरवगार आहे शेत आमचं. तर आपल्याला लिंब देखील थोडेसे घेऊन जाण्यासाठी काढायचे आहेत. अशा पद्धतीने आमचं हिरवगार असं शेत आहे. आणि हा आमचा क्यूटसा बॉय. तर माझ्या आजीने घेतले. मला पण आता पुढचं स्कूप निघते मी काहीतरी याच्यात घेतल्यावर. आणि आता पिल्लू शेतात घेऊन आलाय जेसीबी, त्याला खेळायचंय. हो नुसतं पाणीत नुसतं खेळतो. चला खाली. तर त्यात लांबच्या ठिकाणी तुम्हाला जो पांढऱ्या रंगाचं थोडंसं काही दिसत आहे तिथं आमचा बोर आहे. आणि त्याचीच पाईपलाईन खालच्या वाटणीमध्ये नेलेली आहे. तर आता आपण जाऊया खाली. पेरूच्या बाजूलाच एक पपईचं झाड आहे, त्याला देखील छान अशा पपई झालेल्या. माझ्या मम्मीला फोन आलाय. आता हे बघा ही पपई आता पाडतोय आपण. भैया थांबा, मला एक एकाचे चेहरे दाखवू द्या. हा ही पपई आहे. थांबा मला झूम करू द्या थोडं. आता ह्याच्यामध्ये पडणार आहे ती. हा पडली, पडली, खरंच पडली ती. हा ठीक ठीक आहे ठीक आहे. वा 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 ठीक आहे ठीक आहे. ही लिंबुनीची बाग आहे. आणि बघा आता हे या ही लिंबुनी आहे. आपण नानाला विचारूया. हे नाना म्हणजे लिंब किती दिवसाला काढावं लागते? काय 15 दिवसाला येते, महिन्याला येते. हे जर चालूच आहे, दररोज चालू असतं. त्याला काय ती 12 आला की चालूच. हा हा. आणि तुमच्या हातात आहे ती काय आहे? आकडी. बर बर. लिंब पाडायसाठी. वा वा छान बनवलंय बरं का एक ते हत्यार. हा तिकडे एक शूटिंग. हा हा कशासाठी म्हणायचं, ही नेमकं कशासाठी केलं? हा तुम्ही एक लिंबू पाडून दाखवा ना आम्हाला. तुम्हाला लिंबू पाडून दाखवायचे? हा काय नाही, कसली पाड. अशा पद्धतीने लिंब पाडले जाते. आकडी आकडी प्रमाणे वाढले जाते ती. हा का? शेवटचा पर्याय तेच आहे. हा मग कवर राहतात तिकडे. छान आयडिया आहे ही. लिंबू या ठिकाणी काढलेले आहे.
आणि हे जे लिंबू जे आहे ते आपण पटका काढून दे. हा हा तो पटका मोकार दिसन चित्रा. नाही छान वाटतं उलट पटकेनीच तुम्ही. आम्ही आता पपई खाल्लेली आहे आणि आम्ही आता लिंबू काढतो. काही काही मनाने पडते. छान वाटतंय, ऊन नाही त्याच्यामुळे, नाहीतर काय खरं नाही. बापरे, पिल्लू कुठे गेलं? हे असं धरायचं. छान आहे. आता आम्ही पण येतोय गावाला, लिंबच काढायचं शिकायचं. उठलं की राहणार. खरं आहे. कधी आताच थांबून गेलं.